साखर शिल्लकीचा प्रश्न सोडवा अन्यथा पुढील हंगामात कारखानदारी अडचणीत येणार असल्याचे वक्तव्य आमदार मोहनराव कदम यांनी केलं आहे। केंद्र सरकारने पाकिस्तानमधून केलेल्या साखर आयातवरून साखर कारखानदार हबकले आहेत। महाराष्ट्रात सध्या असणारे साखरेचे दर आणि साखर साठा पाहता पाकिस्तानी साखर आयातीमुळे राज्यात आणि विशेषतः साखर पट्टा असणाऱ्या सांगली जिल्ह्यात मोठा फटका साखर कारखानदारीला बसणार आहे। या पार्श्वभूमीवर आज सांगली जिल्ह्यातील साखर कारखानदारांची बैठक सांगलीमध्ये संपन्न झाली। जिल्हा मध्यवर्ती बँकेत पार पडलेल्या बैठकीत सांगली जिल्ह्यातील साखर उत्पादन, साखर विक्री याबाबत प्रामुख्याने चर्चा झाली। यंदा महाराष्ट्रात सांगली जिल्ह्यात अधिकचे साखर उत्पादन झाले आहे, शिवाय दर नसल्याने साखर विक्री झाली नाही। यामध्ये सरकारने पाकिस्तानमधून साखर आयात केली असल्याने या साखरेचा मोठा प्रश्न निर्माण होतोय। यामुळे राज्य सरकारने या साखरेचा बफर स्टॉक करावा, साखर विक्रीसाठी साखर कारखानदारांना अनुदान द्यावे, अन्यथा पुढील हंगामात साखर साठा करणं हे मुश्किल होणार आहे आणि याचा परिणाम साखर कारखानदारीवर होऊन साखर कारखाने अडचणीत येणार असल्याची भीती साखर कारखानदारांनी यावेळी व्यक्त केली आहे। याबाबत राज्य सरकारने तातडीने यामध्ये लक्ष घालण्याची मागणी करण्यात आली आहे। महाराष्ट्रामध्ये विशेषतः सांगली जिल्ह्यामध्ये साखरेचं उत्पादन जास्त प्रमाणात झालेलं आहे, परंतु त्या प्रमाणात साखरेची विक्री होत नाही, विक्री झाली ते उचल होत नाही। त्यामुळे त्यांची गोडाऊन तशीच भरून आहे। जरी साखर खपली नाही आत्ता, पुढच्या हंगामामध्ये साखर ठेवायला निवारा मिळणार नाही, जागा मिळणार नाही, याची अडचण या सांगली जिल्ह्यातल्या सगळ्या कारखान्यांमध्ये येण्याची शक्यता आहे। त्यामुळे शासनानं यामधला बफर स्टॉक करावा, काही पैसे अनुदान म्हणून द्यावं किंवा त्याचं भाडं द्यावं, अशा पद्धतीने काही मार्ग काढण्याची आवश्यकता आहे। तर कारखानदारी आणि शेतकरी जगेल, याच्या अडचणी येण्याचा प्रसंग उद्भवणार आहे। अधिक लक्ष शासनानं घालावं लागेल।